पापड चुरीसाठी लागणारे साहित्य. इथे मी एक छोटा कांदा कापून घेतलेला आहे. एक छोटी वाटी मी शेव घेतलेली आहे, नायलॉन शेव आहे ही बारीक. एक टोमॅटो छोटा कापून घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे. पाव चमचा मीठ घेतलेला आहे. 1 चमचा मी तूप घेतलेला आहे, छोटा टीस्पून आहे तूप घेतलेलं आहे. 1 टीस्पून मी चाट मसाला घेतला आहे. 1 टीस्पून लिंबाचा रस घेतलेला आहे. 1 टीस्पून जिरं पावडर घेतलेलं आहे. 1 टीस्पून मी काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे आणि थोडीशी मी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व साहित्य पापड चुरीसाठी लागणार आहे. आज मी पापड चुरी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हे 3 पापड घेतलेले आहेत. तुम्ही कुठलेही तुमच्या घरात जे अवेलेबल असेल ते पापड घ्या आणि हे पापड मी आता तुम्हाला भाजून दाखवणार आहे. मी पापड तुम्हाला स्लो गॅसवर भाजून दाखवत आहे. हे अशा प्रकारे पूर्ण पापड मी भाजून दाखवलं आहे. असे सर्व पापड भाजून घ्यायचे आहे. चुरीसाठी हे पापड मी घेतलेले. हे पापड तुम्ही कुठलेही घेऊ शकता, मुगाचे, चण्याचे किंवा उडदाचे, जे तुमच्या घरात अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि हे मी असे गॅसवर भाजून घेतलेले आहे दोन्ही साईडने. ते जास्त जाळायचे नाही आहेत, थोडेसे बारीक स्लो गॅसवर तुम्ही भाजून घेऊ शकता. आता मी पापड चुरी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हे 2 पापड भाजलेले घेतलेले आहे. आता हे त्याचा चुरा करायचा आहे. जास्त बारीकही करायचं नाही, अशा प्रकारे चुरा करून घ्यायचा आहे. आणि हे पापड चुरा करण्यासाठी ज्या वेळेला आपण जेवायला बसतो त्यावेळेला ही डिश बनवायची आहे. कारण याच्यामध्ये जेव्हा मसाले आणि कांदा वगैरे टाकेल तेव्हा हे नरम पडतं. म्हणून जेव्हा जेवायला बसणार असेल त्यावेळेला तुम्ही सगळी तयारी करून ठेवायची आणि मग करायचं. हे तुम्ही पुलावबरोबर, वरण भाताबरोबर किंवा असंही स्नॅक्स म्हणून तुम्ही खाऊ शकता. त्यासाठी आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे. इथे मी तूप घेतलेलं आहे, हे तूप टाकत आहे याच्यात आणि तूप टाकून मिक्स करून घेत आहे. त्या तुपाने पापडाला एक वेगळा स्वाद येतो, म्हणून तूप टाकायचे आहे. आता यामध्ये मी एक एक करून मसाले टाकत आहे. जिरा पावडर, चाट मसाला, हिरव्या मिरच्या, काश्मीरी रेड चिली, टोमॅटो आणि कांदा, हे सर्व मी मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये मी हा लिंबाचा रस घेतलेला आहे तो टाकत आहे. आता यात थोडीशी कोथिंबीर आणि यामध्ये मी ही शेव टाकत आहे, नायलॉन शेव.